वारकऱ्यांना स्वच्छतेबाबत आणि निर्मल वारीबाबत प्रबोधन करण्यात या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून सक्रिय असणारे आमचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष गजानन वाक्षे हे त्यांचा अनुभव आपल्याला सांगतील. नमस्कार. गेल्या 3 वर्षापासून निर्मल वारीमध्ये युवा मोर्चा सक्रिय सहभाग आहे. इंदापूर तालुक्यात 4 ते 5 असे पालखीचे मुक्काम होतात. त्यामध्ये प्रामुख्याने इंदापूर शहरामध्ये लागोपाठ 2 मुक्काम होतात. इथे 2 जिल्ह्यातील लोक दर्शनासाठी आणि वारीत सहभाग घेतात. या वारीमध्ये स्वच्छतेचा सहभाग घेत असताना असे अनुभव जाणवले. प्रथमच्या पहिल्या वर्षी वारकऱ्यांना अक्षरशः हाताला धरून शौचालयाचा वापर करायला सांगावा लागला, पण आता लोक ते गुण अंगीकारत आहेत. आणि या वारीचा उपक्रम हा निर्मल वारी चालू करण्यामागचा एकच आहे. ज्या गावात पालखी मुक्कामी राहते त्या गावातील समाजसेवकांनी आणि स्वयंसेवकांनी हा उपक्रम हाती घ्यावा. ह्या उपक्रमात असा फायदा आहे, आरोग्याच्या दृष्टीने, गावाच्या व नागरिकांच्या दृष्टीने हा सगळ्याचा सर्व उपयोगी उपक्रम आहे. त्यामुळे हा उपक्रम जोपर्यंत चालू राहील, जोपर्यंत ते गाव स्वतःहून हातात घेत नाही, तोपर्यंत युवा मोर्चा कायमस्वरूपी या उपक्रमात सहभाग नोंदवेल. सुदर्शन भाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेले 3 वर्षापासून यात काम करत आहे. तर अतिशय आत्मिक समाधान यात लाभत आहे. धन्यवाद. तसं पाहिलं तर निर्मल वारी केल्यानंतर सर्वजणांना एक वेगवेगळ्या प्रकारची अनुभूती मिळते. त्याचप्रमाणे या निर्मल वारीबाबत शासन नक्की काय करते, शासनाचं नियोजन कसं असते याबद्दल पंचायत समितीचे विस्तार अधिकारी किरणजी मोरे साहेब हे आपल्याला थोडक्यात सांगतील. नमस्कार. मी किरण मोरे, पंचायत समितीमध्ये इन्स्ट्रक्शन कॉम्प्लेट आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली या ठिकाणी संपूर्ण जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी त्या ठिकाणी आपल्या संसद गावामध्ये आलेली आहे. आणि शासकीय पातळीवरती आम्ही नेहमीप्रमाणे याही वर्षी अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे.